राव मोरे कला वाणिज्य वरिष्ठ महाविद्यालयातील आमचे प्राचार्य मान्य डॉक्टर दीपक रावेकर सरांनी त्यांच्या सूचनेप्रमाणे TY BComच्या 6व्या सेमिस्टरसाठी हा वेबिनार अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 5व्या सेमिस्टरला सुद्धा आपल्या महाविद्यालयाने वेबिनार आयोजित केलं होतं. 5व्या सेमिस्टरच्या वेबिनारला सुद्धा माननीय डॉक्टर शिवाजी पवार सर हेच मार्गदर्शन केले होते आणि आज सुद्धा ते आपल्याला लाभलेले आहेत. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर पवार सरांचं मी हार्दिक स्वागत करतो. थोडक्यात परिचय सरांचा करून देतोय मी. सर डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स ते HOD आहेत. मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स मुलुंड येथे ते 23 वर्ष झाले ते कार्यरत आहेत. सरांचं क्वालिफिकेशन MA MPhil PhD आणि UGC नेट आहेत. अशा प्रदीर्घ अनुभवाचे शिक्षक आपल्याला लाभलेले आहेत. त्यानंतर सरांचं पब्लिकेशन मागच्या वेळेस मी बरेच तुम्हाला माहिती दिलेली आहे. सरांचं जे रिसर्च पेपर आहे ते 20 ते 22 दरम्यान पेपर त्यांनी प्रेझेंट केलेले आहेत. सरांचं अनुभव म्हणजे ते चेअरमन पद भूषवलेले आहेत, नंतर मॉडरेटर म्हणून कार्यरत आहेत, त्याच्यानंतर डिपार्टमेंटचे अनेक कामं त्यांनी केलेले आहेत, NSS मध्ये काम केलेले आहेत. अशा अनुभवी शिक्षकांचं 5व्या सेमिस्टरला आपण बघितलेलं आहे. सरांनी एवढं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनाचं फळ मी तर म्हणतोय की आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. कारण का इकॉनॉमिक्सचा रिझल्ट हा 97% लागलेले, फक्त एकच विद्यार्थी फेल झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून सरांचं आभार मानतो आणि सरांचं या वेबिनार मध्ये मी स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की सर आपण आमच्या महाविद्यालयातील आणि इतर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण 6व्या सेमिस्टरसाठी व्यवस्थित मार्गदर्शन करावं असे मी त्यांना विनंती करतो. ओव्हर टू यू सर. थँक्यू सर. पुन्हा एकदा महाविद्यालयाचे प्राचार्य त्याचप्रमाणे सरांनी आता माझी जी ओळख करून दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे मला दुसऱ्यांदा आपल्या महाविद्यालयाच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण जी संधी दिली त्याबद्दल पण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि सरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे महाविद्यालयाचा जो रिझल्ट आहे तो खूप चांगला लागला अर्थशास्त्राचा. फक्त एकच विद्यार्थी नापास झाला आणि बाकी जो सरांनी कालच सांगितलं की 78 इज द हायेस्ट मार्क फॉर युअर कॉलेज. सो दिस इज अ रिअली गुड अचिव्हमेंट फॉर द कॉलेज. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं श्रेय जातं ते महाविद्यालयाला. त्याचप्रमाणे महाविद्यालयामध्ये आपल्याला शिकवत असणाऱ्या शिक्षकांना मी एक निमित्त आहे. 1 तासामध्ये मी जास्तीत जास्त काय देऊ शकतो की साधारणपणे काय गायडन्स करता येईल ते मी माझ्यापर्यंत त्याला 100% न्याय देण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे सगळं यश तुमच्या महाविद्यालयातील शिक्षकांचं आहे. त्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी खूप खूप त्यांना मी धन्यवाद देतो आणि माझ्या या आजच्या लेक्चर सिरीजला सुरुवात करतो. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला माहितच आहे की त्या ठिकाणी परीक्षेची डेट पण त्या ठिकाणी अनाऊन्स झालेली आहे 5 एप्रिल. आताच कोणीतरी विचारलं की 5 एप्रिललाच एक्झाम होणार का? हो होणार. कारण जोपर्यंत विद्यापीठाचं पुढील काही टाइम टेबल येत नाही, कमेन्समेंट डेट फक्त त्यांनी दिली आहे, टाइम टेबल अजून यायचं आहे. तर जेव्हा टाइम टेबल येईल ते एखादा दुसरा दिवस मागे पुढे होईल, परंतु त्या ठिकाणी तेच राहणार, त्याच्यात काही बदल होणार नाही. फक्त या ठिकाणी आता तुम्ही दिवस कॅल्क्युलेट करा की आज जर तुमचे साधारणपणे 11 तारीख आहे आणि 5 तारीख म्हणजे 1 महिन्यापेक्षा कमी कालावधी तुमच्याकडे आहे. तर त्याप्रमाणे कमी कालावधीत जास्तीत जास्त अभ्यास करून जो 78 तुमचा स्कोर आहे तो त्या ठिकाणी 95 आणि अबोव कसं जाईल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. त्याचं कारण हेच की आता माझ्या पण महाविद्यालयातील काल जेव्हा विद्यार्थ्यांनी रिझल्ट सांगितले तर बऱ्याच मुलांना अबोव 90 पण आहेत आणि ते आपल्याला पण शक्य आहे असं काही नाही. कारण अर्थशास्त्र विषय कसा आहे हे तुम्हाला माहिती आहे की तुम्ही घोकमपट्टी करून चालणार नाही. तो विषय तुम्ही आत्मसात करून घ्या आणि एकदा तुम्ही आत्मसात केला आणि मग तुमच्या मनाने तुम्ही लिहायला जर सुरुवात केली तर ते नक्कीच तुम्हाला फायदेशीर होणार आहे आणि त्याला तुम्हाला मार्क्स मिळणार आहे. या ठिकाणी आपण ठरल्याप्रमाणे according to the syllabus I have just prepared the few slides for the every module. One slide is there and in that slide what is the content we required that already mentioned
And as per the examination point of view, you also focus only on that content. So I'm just sharing the screen for you, and then we'll begin with the lecture. Just wait a few seconds for me. Yes, so my screen is visible for you. Visible, sir. Okay, thank you, sir. Thank you so much. Yeah. See the students, as per the syllabus point of view, first I will talk about the paper pattern, and then we'll go to the module wise, the important parts where we have to highlight for your study. The paper pattern, as needless to explain, गरज नाही तशी सांगण्याची, कारण असं की जो पेपर पॅटर्न तुम्ही सेमेस्टर 5 ला अभ्यास केला तर तोच पेपर पॅटर्न या ठिकाणी असणार आहे. पण तरी सुद्धा या ठिकाणी हा येस सर स्क्रीन व्यवस्थित काय ते तिथंच हे राहील, थांबलेलं आहे, पुढे काय जात नाही. हा नाही, मी अजून शेअरिंग सुरुवात नाही केली, फक्त जस्ट ओके येस येस. I'll just briefing them first. That is, what is a paper pattern, because that already learned even in the previous lectures when I took the first session in the semester 5. The same paper pattern will be there, students. 100 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे आणि त्यामध्ये 6 क्वेश्चन आहेत. या 6 क्वेश्चन्स पैकी आपल्याला माहितच असेल की क्वेश्चन फर्स्ट इज व्हेरी scoring in the sense it is a objective type of the questions, where we are going to ask the two types of the question. Question number 1A carrying the 10 marks, where we are going to ask the almost true or false, and question number 1B where we are having the that is the MCQs or the multiple choice question. So in case of the MCQ choice question, if we have the 4 modules, so we are asking the 12 questions to you. 4 प्रमुख त्या ठिकाणी जे आपले चॅप्टर्स आहेत त्याच्यावरती आपण 12 तुम्हाला त्या ठिकाणी एमसीक्यूज मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले, त्याच्यातील तुम्हाला 10 सोडवायचे. 12 सोडले तरी काही हरकत. अँड एमसीक्यूज युअर आन्सर विल बी देअर, तिथेच त्याचं त्या ठिकाणी उत्तर असणार आहे. परंतु टू चूज द अप्रोप्रिएट आन्सर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्किल. यू मस्ट हॅव युअर ओन कॉन्फिडन्स, then you will be secured the full marks. If you rely on your friends ki ikudun tikudun आपल्याला मिळेल, then definitely you may face the problem. So therefore my humble request for you, you must have your own confidence, and MCQs also will come from only from the our syllabus that we have defined, so there is no any problem. So each module 3 MCQs we are going to select. 3 multiply 4 module, 12 MCQs will be there. You have to write the any 10. Very simple. And if you secure the 10 marks here, no problem for the passing. Then question number 1B, where we are having the true or false. Again here from every module we are selecting the 3 true or false sentences. 3 multiply 4 modules, again the 12. 12 त्या ठिकाणी विचारले जातील, तर तुम्हाला त्या ठिकाणी 10 सोडवायचे. 12 सोडवले ते अधिक चांगलं, काही प्रॉब्लेम नाही. एखादं चुकलं तर ते मार्क्स तुमचे तिकडे कव्हर होऊ शकतात. इथे पण त्या ठिकाणी इक्वल वेटेज प्रत्येक मॉड्यूलला देण्यात आलेला आहे. तर असा पहिला प्रश्न 20 मार्काचा. जस्ट ऍज्युम, तुम्ही जस्ट विचार करा विद्यार्थ्यांनो, की जर तुम्हाला 20 पैकी 20 मार्क मिळाले तर पासिंगला मार्क्स किती बाकी राहिले? 20. 40चं पासिंग आहे. पासिंग इज नॉट द क्रायटेरिया. वी हॅव टू अचीव द हायर ग्रेड. आता ज्यांना कोणाला 78 मार्क मिळाले, मला काल सरांनी सांगितलं, खूप चांगले मार्क्स मिळाले, पण अजून 2 मार्क्स मिळाले असते तर तुम्हाला या सब्जेक्ट मध्ये ओ ग्रेड मिळाले असते. सो हियर you have to be very much serious about the first question, and I'm just going for the last question also. The remaining questions, as well, we know that last question also the equal very scoring question, because here we are asking the almost we are asking the short notes. On 6 short notes we'll ask you answer only 4. Means here again you have the 100% choice. आता 5 मार्काची शॉर्ट नोट्स किंवा त्या ठिकाणी तुम्ही टिपा जेव्हा लिहाल तेव्हा तुम्हाला विद्यार्थ्यांना माहिती, प्रत्येक टिपेला तुम्ही एक एक पेज जरी लिहिलं विथ द पॉइंट्स, यू विल गेट द 3-4 मार्क्स. 4 जरी मिळाले तरी तुम्हाला त्या ठिकाणी 16 मार्क झाले. पहिले 20 हे 16 36 झाले.
रिमेनिंग 4 क्वेश्चन आपल्याला 4-4 मार्क तर आरामात मिळणार. बट आवर टार्गेट इज नॉट द ओनली पासिंग मार्क्स, आवर टार्गेट इज ऑलमोस्ट O grade. Everybody should have the O grade target. So this is question number 1, objectives. Question number 6, again this question will be for the short notes, means it is also scoring question. In between question number 2 to question number 5, that is again based on the module. Question number 2 is based on the module number 1, where again here 3 questions will ask, you have to choose any 2 carrying the 15 marks. म्हणजे 3 पैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवा, तुम्हाला त्या ठिकाणी 15 मार्क त्या प्रश्नाला असतील. म्हणजे प्रश्न दुसरा तुमचा जो आहे तो मॉड्यूल नंबर 2 वर आहे, प्रश्न मॉड्यूल नंबर 1 वर आहे. थर्ड क्वेश्चन इज बेस्ड ऑन द मॉड्यूल नंबर 2. इथे पण तोच पॅटर्न आहे, ABC, यू चूज एनी 2. देन क्वेश्चन नंबर 4 इज बेस्ड ऑन द मॉड्यूल नंबर 3. त्यापैकी तुम्ही 2 चूज करा, तुमच्या आवडीचे जे प्रश्न चांगले. अँड ऑलवेज थिंक यू हॅव टू सिलेक्ट द बेस्ट क्वेश्चन ऑलवेज फर्स्ट, that carrying the more weightage, because the first impression is the last impression. Therefore here again my humble request that you have to choose the question in such a way ki tumhi lihu shaktat vyavasthit. And question number 5 is based on the module number 4. Here again 3 ABC question will be there, and you have to choose the almost easier question for you. So this is a paper pattern, that's why I already told you that the paper pattern will be almost similar, so there is no any change. Now I'll just sharing the module number 1, and module wise we'll go ahead, and in between if you are having the any doubt or the any problem, you can be anytime you ask me, you raise your hand on the screen, I will clear your doubts. See the students, the module number 1 is introduction to the international trade. As you already learned the Indian economy aspects in the semester 5, and this semester we are going to concern with the international trade or the international trade theories. Now what are the contents or the important points already highlighted on the screen? You have to prepare the one question on every points already given here, such as Ricardian theory of the comparative cost. Module number 1, message chapter 1st is based on the Ricardian theory of the international trade. So in this theory, if the question may come, critically evaluate the Ricardian theory of the comparative cost. In this case, if we use the word critically, so it's a very common, you have to be highlight the limitations also. Many times what happen, the students only giving the theory and not writing the criticisms. If they are not mentioning the criticisms, then no need to write. But if they are mentioning that the critically examine, then you have to brief the Ricardian theory with the help of the example, and then give the conclusion as well as the your limitations. म्हणजे रिकार्डोचा जो सिद्धांत आहे, तुलनात्मक खर्चाचा सिद्धांत, याच्यावरती जर एखादा प्रश्न आला तर त्यांनी जसं विचारलं की रिकार्डोच्या तुलनात्मक खर्च सिद्धांताचे टीकात्मक परीक्षण करा. तर या ठिकाणी आपल्याला नुसतं सिद्धांत स्पष्ट करून चालणार नाही विद्यार्थ्यांना, तर आपल्याला त्याचं त्या ठिकाणी टीकात्मक परीक्षण पण करायचं आहे. बऱ्याचदा विद्यार्थी काय करतात, फक्त थेरी लिहून येतात आणि क्रिटिसिझम विसरून जातात, किंवा त्यांना येत नसेल, किंवा जे काय असेल टाइम पिरियड असेल जे काय असेल. परंतु या ठिकाणी नेहमी लक्षात ठेवायचं, प्रश्नाची सुरुवात करताना मागच्या वेळेस मी सांगितलं, डोंट राईट द क्वेश्चन आन्सर ऍज अ एसे टाईप, आणि तुम्ही हे त्यावेळेस नक्कीच फॉलो केलेलं आहे एक्झाम मध्ये. अँड दॅट्स वाय द सर ऑलरेडी टोल्ड की आमच्या विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क मिळाले आणि चांगला रिझल्ट लागला. तर त्याचं तुम्हाला फळ याही सेमिस्टरला मिळणार आहे. सो पेपर्स वी आर ऍसेसिंग ऑनलाईन. आम्ही पेपर हे ऑनलाईन पद्धतीने तपासत असतो. प्रत्येकाला त्या ठिकाणी टार्गेट असतं, कोणाला एवढा वेळ नसतो वर्ड टू वर्ड वाचायला. तर आपलं क्वेश्चनचं आन्सर जितकं सिस्टमॅटिकली तुम्ही लिहाल तेवढं तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार. समजा एक उदाहरण घ्या, तुम्ही रिकार्डियन थेरी घेतली, तर त्या ठिकाणी एक इंट्रोडक्शन लिहा, एक पॅरेग्राफ मध्ये 2-4 ओळींमध्ये, पण तिथे लिहा प्रस्तावना किंवा इंट्रोडक्शन हायलाइट करा. पवार सर. हा सर बोला ना. ऍक्च्युली ना तुमची फक्त ते विंडो दिसते, म्हणजे पूर्ण फाईल दिसतात, अजून स्क्रीन शेअर नाही झालेली सर. अजून झालेलं नाही सर, एक मिनिट. नाही तुम्ही हे मिनिमाइज करा ना, जे डॉक्युमेंटचं सेक्शन आहे तुमचं ते मिनिमाइज करा तुम्ही. ओके 1 मिनिट. म्हणजे तुम्हाला तिकडे काही दिसतच नाही का सर? आम्हाला फक्त ते फाईल सेक्शन दिसतंय तुमचं. हा, इकडे मोठ्या स्क्रीनला काही दिसत नाही. हा, मोठ्या स्क्रीनला दिसतंय, तुमची स्क्रीन दिसते,
हा पण ते डॉक्युमेंट सेक्शन दिसतात, नंबर ऑफ फाईल्स आहेत त्याच्यामध्ये. त्या फाईलच दिसतात, बाकी इकडे हा, मोठ्या स्क्रीनला काही हा. दिसत नाही. मोठ्या स्क्रीनला काय दिसत. पण त्याच्यासाठी एक मिनिट, तो काय करता येईल. ऍक्च्युली काय माहितीये सर, पीपीटी ओपन करा तुम्ही आधी, हा हा किंवा आणि ते मिनिमाइज करा. तुमची जी मेन विंडो जिथं फाईल ठेवलेल्या आहेत ना तुमच्या डॉक्युमेंटच्या, ती मिनिमाइज करून हे करा. आता आम्हाला माऊस दिसतंय तुमचं कर्सर वगैरे. आता दिसतंय सर? नाही सर, अजून नाही का? ते एक्सपर्ट सिरीज आहे ना तुमचं, TY BCom सेम फाईल आहे ना ती. हा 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 ती ओपन करा ना सर. ती केली होती सर. एक मिनिट ट्राय करतो. आता दिसतंय सर? अजून नाही, अजून. एक मिनिट, आय जस्ट टेक द हेल्प ऑफ माय डॉटर. 1 मिनिट. ए श्रद्धू, इकडे घे, स्क्रीन त्यांना दिसत नाही. ही स्क्रीन आहे ना, त्यांना दिसत नाही, फक्त हे दिसतंय साईडचं दिसत. एकदा स्लाइड शो चालू करा ना, स्लाइड शो म्हणजे बघता येईल. एक मिनिट सर, ट्राय. आता दिसते सर. दिसतंय सर? हा आता दिसतंय. दिसते हो सर. सर, दिसतंय. ओके ओके, थँक्यू. ओके सर, दिसतंय आता ना? येस सर, दिसतंय व्यवस्थित. Okay, okay, thank you, sir. So, see the students, sorry for the interruption. The screen was not visible for you. So, Okay, sir, okay. sir guided me. No problem. Thank you, sir. So, I was talking about the Ricardian theory of the comparative cost theory. So, and the theory is very simple, as you know that one paragraph you have to write the introduction. Second paragraph you have to mention the that example, that is even the same example already given in the book. If that you are using, there is no any problem. जसं त्या ठिकाणी 2 कंट्री आणि 2 वस्तूंचं उत्पादन, त्याच्याबद्दल त्यांचा जो सिद्धांत आहे तो त्या ठिकाणी तुम्ही थोडक्यात मांडायचा आणि क्रिटिसिझम पत्र त्या ठिकाणी लिहिलं पाहिजे. द क्वेश्चन विल आस्क फॉर ओनली 7.5 मार्क्स. तर 7.5 मार्काला आपण किती लिहायचं हे आपण आधी ठरवून घ्यायचं. बऱ्याच वेळा विद्यार्थी, सॉरी जस्ट अनम्यूट, सगळ्यांनी म्यूट व्हा बरं प्लीज, इट डिस्टर्ब द लेक्चर्स. ओके, थँक्यू. सो इफ यू आर रायटिंग द आन्सर्स इन सच अ वे, introduction, then the example of the theory, then diagrammatical form, and lastly criticisms, and then the conclusion. And one more short notes on the same part you have to prepare, that is the applicability of the Ricardian theory of the real world. Because even apart from the criticisms, किती जरी टीकात्मक मूल्य आपण बघितलं असेल, but we know that the theory is very very useful and it is based on the specialization, and therefore practical applicability means if we relax of the certain assumption, काही assumptions आपण बाजूला ठेवले तर त्या ठिकाणी ही थेरी करंट वर्ल्ड मध्ये किंवा वास्तविक जगामध्ये त्या ठिकाणी युजफुल ठरू शकते. ते पण तुम्हाला एक 4-5 पॉइंट मध्ये, इफ द क्वेश्चन मे कम फॉर द शॉर्ट आन्सर क्वेश्चन, because in case of the applicability of the Ricardian theory to the real world, this question may not come for the long answer question. Only Ricardian theory you have to prepare. Now I am just moving to the next chapter from the same module, HO theory of the international trade. That is a Heckscher-Ohlin theory. आणि Heckscher-Ohlin theory स्टुडंट्स, इथे या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की एक आमचं सरांना पण माहित असेल, आमचं एक ऑब्झर्वेशन आहे की बरेच विद्यार्थी या प्रकरणावरती जेव्हा प्रश्न येतो तेव्हा त्याचं उत्तर त्या ठिकाणी व्यवस्थित लिहिलेलं नसतं. त्याचं कारण असं की थेरी समजायला जरी सोपी वाटत असली बरोबर, परंतु ती प्रत्यक्षामध्ये लिहिण्यामध्ये स्टुडंट्सच्या पॉइंट ऑफ व्ह्यू मी सांगतोय की त्या ठिकाणी ती कठीण जाते. परंतु जर तुम्हाला हा प्रश्न ऍज अ मोठा प्रश्न सोडवायचा नसेल, इवन दिस चॅप्टर यू वॉन्ट टू स्किप असाइड, नो प्रॉब्लेम, you will not lose your marks. If the question may come on the HO theory, just keep that question aside, and we have the ABC. Remaining 2 questions you have to complete in 100%. But skip means long answer साठी तुम्ही लिहू नका जर तुम्हाला येत नसेल तर. ज्याला परफेक्टली येत असेल
चांगला कॉन्फिडन्स असेल तर लिहा. ऍज अ टीचर आय कॅन नॉट से की यू हॅव टू स्किप दिस पार्ट, बट to save your time, because if you see the entire chapter of the lecture rolling theory, you will be understand that it requires too much pages to complete the theory, because in this theory you have to explain the meaning, their statement, their assumption, then thereafter the factor intensity, then you have to also concentrate on the factor abundance again in two ways: factor abundance in the physical terms as well as the factor abundance in the price, or even the in case of the factor prices. So it's, and again the diagrammatical presentation, and again the criticisms. So in this case it's very difficult. So my suggestion is that, but you have to read this theory, because on this part the question they may ask also in the objectives. जसं तुम्हाला त्या ठिकाणी एमसीक्यू साठी पण प्रश्न एचओ थेरीवर येऊ शकतात, त्याचप्रमाणे ट्रू ऑर फॉल्स वरती प्रश्न येऊ शकतात. तर त्यासाठी ही थेरी तुम्ही वाचून ठेवा चांगल्या प्रकारे, आणि लॉंग असं क्वेश्चन आला तर त्या ठिकाणी बाकीचे दुसरे दोन प्रश्न तुमचे व्यवस्थित असतील तर यू जस्ट कीप दिस थेरी असेल. सो दिस इज माय वन सजेशन फॉर यू. देन द नेक्स्ट चॅप्टर इज बेस्ड ऑन द टर्म्स ऑफ ट्रेड. व्यापाराच्या, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या ज्या काही शर्ती असतात त्याच्यावरती त्या ठिकाणी हा चॅप्टर त्या ठिकाणी अवलंबून आहे. आणि याच्यामध्ये बेसिकली 5 इम्पॉर्टंट टर्म्स ऑफ द ट्रेड कॉन्सेप्ट यू हॅव टू थॉरली लर्न विथ द लिमिटेशन्स. याचं कारण असं आहे की याच्यावरती बरेचसे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स पण येतात. आणि टर्म्स ऑफ ट्रेड मध्ये ऍज वी ऑल नो दॅट दीज आर द व्हेरी सिम्पल कॉन्सेप्ट. जस्ट त्याचं मिनिंग तुम्ही एक्सप्लेन करा, व्हॉट इज द टर्म्स ऑफ ट्रेड ऑफ द पर्टिक्युलर कॉन्सेप्ट, एक्झाम्पल द्या or equation you have to give and complete your answer. So first theory, as we know that net barter terms of trade, or the same concept also we can call as the commodity terms of trade. Then commodity terms of trade, you just by head the formula, give the description, what is the TC stand for the commodity terms of trade, PX1 stand for the price of the index, X is the export, etc. That you have to already started your study, that is not a problem. Then the second concept we'll have gross barter terms of trade. It is also the extension of the same theory that is explained by the Professor Tossing. In case of the question may come for the objectives, who has developed the concept of the gross barter terms of trade. So you should know that is the Professor Tossing explained the same thing. Then the third terms of trade we have income terms of trade, and again further the Jacob Weiner also defined the two more concepts, that is the single factor terms of trade and the double factor terms of trade. That's it. And then you also see one point in case of the short, simultaneously I am also explaining the long answer question and which are the questions may chances are there for the short notes. Short notes, what are the various factors affecting the terms of trade? Very simple, just few factors, 5 factors you have to read and write in the exam if the question may come for the short answer question. Very simple. And then the last part of this module is concerned with the gains from the international trade. It's a very simple and the interesting chapter. म्हणजे एखादा देश जर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी होत असेल तर त्याला कोणते कोणते फायदे होऊ शकतात, कोणते कोणते लाभ त्या देशाला होऊ शकतात, दॅट इज द गेन्स. इट इज नॉट द वेगळा असा प्रश्न नाही. तर हे तर आपल्याला सगळं तुम्हाला शिक्षकांनी, तुमच्या टीचरांनी, प्रोफेसरांनी शिकवलंच असेल की त्या ठिकाणी एखादी देश जर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी होत असेल तर त्याला कोणते कोणते फायदे होतात. सो दीज आर द गेन्स, few or 5 gains you have to read thoroughly, and short notes on this particular chapter you have to be prepared on the offer curve. Very interesting part with the help of the diagram. दोन कंट्रीचे जे ऑफर प्रस्ताव कर्व आहे, उत्तर आहेत, ते जेव्हा एकमेकांना छेदतात तेव्हा त्या ठिकाणी इक्विलिब्रियम टर्म्स ऑफ ट्रेड डिटरमाइन होतो, हे तुम्ही अभ्यासलेलं आहे. आणि गेन्स साधारणपणे कोणते कोणते गेन्स त्या ठिकाणी होऊ शकतात ते पण तुम्ही त्या ठिकाणी एक्सप्लेन करू शकतात. फक्त ऑफर करूच्या थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा की डायग्राम व्यवस्थित असली पाहिजे. इफ युअर डायग्राम इज ॲक्युरेट you will get the full marks. Nobody take the efforts to read your explanation. So be alert की डायग्राम should be self explanatory. म्हणजे ती डायग्राम स्वतःबद्दलच त्या ठिकाणी माहिती सांगू शकली पाहिजे. नाही तर डायग्राम मुलं काढतात, कशी काढतात, फक्त रेघा ओढतात बरीचशी मुलं, यू विल गेट द 0 मार्क्स. तर या ठिकाणी डायग्राम ड्रॉ करताना एक्स ऍक्सिस तुम्ही काय दाखवलेला आहे, वाय ऍक्सिस तुम्ही काय दाखवलेला आहे, हा कर्व जो आपण एक्झॅक्टली दाखवतो कोणत्या कंट्रीचा कर्व आहे, तो कसा एकमेकांना छेदतो, इक्विलिब्रियम कुठे डिटरमाइन होतो. सो व्हेरी परफेक्टली ऑफ द ॲक्युरेट. याच्यासाठी मी एकच सजेशन तुम्हाला देईल विद्यार्थ्यांना की डायग्रामची प्रॅक्टिस करा. एकदा दोनदा तुमच्या हाताखालून जाईल तर त्या ठिकाणी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही, यू विल गेट द व्हेरी व्हेरी गुड मार्क्स. सो द गेन्स कोणते कोणते साधारणपणे असतात, ऍज यू नो दॅट द इफ द कंट्री पार्टिसिपेट, एखादी देश जेव्हा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी होतो आयात निर्यातीच्या प्रक्रियेमध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी तो देश फक्त स्वतःसाठी उत्पादन करत नाही,
तर तो त्या ठिकाणी वर्ल्ड साठी पण उत्पादन करतो आणि त्यामुळे एकूणच उत्पादन, जगाचं उत्पादन त्या ठिकाणी वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कन्झम्पशन, आपण जर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभागी झालो नाही तर आपण कोणत्या वस्तूंचा उपभोग घेऊ शकतो की जे आपल्या देशामध्ये तयार होतो. But once country participate in the international trade, we can consume the commodity that produced outside the world. म्हणजे दुसऱ्या देशात तयार होणाऱ्या वस्तू पण त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. हे कशामुळे शक्य झालं? आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे. नाउ यू हॅव टू टेक द एक्झाम्पल, एव्हरीबडी नवीन जनरेशनला क्रेज असते की आपल्याकडे इम्पोर्टेड वस्तू असावी, ऍपलचा फोन असावा. So now it is very much easier. How it is possible? Because of the international trade. So consumption पण त्या ठिकाणी वाढू शकतं. Then higher economic welfare, लोकांच्या त्या ठिकाणी कल्याणामध्ये त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे वाढ होते. Because if we importing the foreign technology, installing in our country, production will increase, qualitative production will be increased, and thereby income level, once they get the job, income level will rise. As the income level rises, their standard of living also will be improved. म्हणजे सामाजिक कल्याणामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढ होते. हा पण त्या ठिकाणी महत्त्वाचा ऍडव्हान्टेज आहे. अँड डायनॅमिक गेन्स आर कन्सर्न विथ द आधुनिकतेचे बरेचसे फायदे त्या ठिकाणी देशाला घेता येतात. साधारणपणे R&D फेज, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, वी कॅन इम्पोर्ट द फॉरेन टेक्नॉलॉजी. And modern world is not the static world, as we all know that it is a dynamic. Daily the changes are occurred. As you can take the example in 1997-90, you ask your parents, your teacher also, when the mobile phone introduced in the market, that time the incoming call rates were there, and it was very difficult to only richer person having that. And now everybody having the mobile phones. How it is possible? Because of this innovation, because of these changes are happening in the world. So these are the basically important gains from the international trade. Simultaneously, while preparing the gains, you just concentrate on the offer curve, and the factors determining the gains. It's a very simple part, we can easily write. So this is the model number 1. So you have to highlight only these aspects, and what is the other information given in the different textbooks, different things that you have to just ignore as per the examination point of view. So this is the model number 1. Now I am just moving to the model number 2, students, that is the commercial policy. See, one more thing I want to tell you. In the first semester, for the semester 5, I also delivered the lecture for you. That time you just check the syllabus 5, semester syllabus 5 and semester 6 syllabus. As compared to semester 5, semester 6 चा सिलेबस हा अत्यंत मर्यादित आहे, कमी आहे, आणि त्यामुळे ह्या वेळेस 100% तर रिझल्ट मिळणारच आहे आपल्याला, पण त्याचबरोबर पर्सेंटेज पण तुमचं वाढणार. आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र हा विषय असा आहे की तुम्ही जेवढा इंटरेस्ट घ्याल, यू विल बी एन्जॉय. कमर्शियल पॉलिसी बेसिकली very very important part, and here we will be talk in this chapter about the commercial policy, its meaning, आपल्याला त्याचा अर्थ माहित असला पाहिजे, आणि त्याचे ऑब्जेक्टिव्स काय, त्याच्यावरती एक थोडीशी शॉर्ट नोट तयार करून ठेवा इन केस ऑफ द क्वेश्चन मे कम फॉर द शॉर्ट नोट्स. बट इन केस ऑफ द लॉंग टर्म क्वेश्चन, हिअर द फ्री ट्रेड पॉलिसी, त्याचप्रमाणे त्याच्या बाजूने असणारे युक्तिवाद आणि त्याच्या विरोधी असणारे युक्तिवाद तुम्ही चांगल्या प्रकारे तयार करून ठेवा. कारण फ्री ट्रेड पॉलिसी किंवा प्रोटेक्शन पॉलिसी या दोघांपैकी एक प्रश्न 100% तुम्हाला येणार आहे, अँड इट्स अ व्हेरी व्हेरी इझी पार्ट. म्हणजे फ्री ट्रेड पॉलिसीचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की जेव्हा व्यापारावरती कोणतेही बंधनं नसतात सरकारकडून, बंधनं कोणत्या कोणत्या स्वरूपात असतात, ज्या जकाती, टॅरिफ्स, बिगर जकाती, नॉन टॅरिफ बॅरियर्स, कुठल्याही प्रकारची बंधनं जेव्हा व्यापारावर असतात, अशा व्यापाराला आपण त्या ठिकाणी फ्री ट्रेड पॉलिसी म्हणतो. त्याच्या बाजूने असणारे युक्तिवाद कोणते आणि त्याच्या विरोधी असणारे युक्तिवाद कोणते, ते प्रत्येक याचे फक्त 5-5 पॉईंट करून ठेवा, जास्त गरज नाही. मी तर 4-4 पॉईंट जरी केले तरी खूप इनफ आहे, कारण तुम्ही फ्री ट्रेड पॉलिसीचं मिनिंग पण एक्सप्लेन करणार आहे. कुणाचा तरी माईक अनम्यूट झालाय, तो म्यूट करा प्लीज जरा, इट डिस्टर्ब द लेक्चर. ओके, थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच. अजून पण आवाज येतोय? Somebody unmuted, please mute yourself, dears. Okay, thank you all. So I was talking about the free trade policy, and protectionist policy means, as we know that, आपल्याला माहिती आहे की फ्री ट्रेड पॉलिसीमुळे किंवा मुक्त व्यापाराच्या धोरणामुळे की त्या ठिकाणी बरेचसे डिसएडव्हान्टेजेस आपण बघितलेले आहेत, की त्याचा जास्तीत जास्त फायदा हा त्या ठिकाणी विकसित देशांनाच होतो, आणि विकसनशील त्या फायद्यांपासून, त्यांच्या लाभांपासून नेहमीच दूर राहिलेले आहेत. आणि त्यासाठी म्हणून प्रोटेक्शनिस्ट पॉलिसी म्हणजे संरक्षित व्यापार धोरण या ठिकाणी अवलंबिलं जातं. Under the WTO's guidelines, now it's very difficult to again the protectionist policy. We all know that
because the WTO's conditions are telling that we should open the trade. Even in case of the India's example, as we learn in the semester 5, की आपण 1991 नंतर आपल्या देशाची कवाडं दारं उघडी केली जगासाठी आणि त्याचे फायदे पण आपण एन्जॉय केले, त्याचे ड्रॉबॅक्स पण आहेत. तर प्रोटेक्शन पॉलिसी कशासाठी, की जेव्हा फ्री ट्रेडमुळे जे काही डिसएडव्हान्टेजेस होतात तर आपल्या देशातील बेसिकली जो उद्योगधंदा आहे तो त्या ठिकाणी नष्ट व्हायला लागतो. तेव्हा त्या उद्योगधंद्याला वाचवण्यासाठी गव्हर्नमेंटचं प्रोटेक्शन, गव्हर्नमेंटचं संरक्षण त्या उद्योगांना, बेसिकली छोट्या छोट्या लहान उद्योगांना संरक्षण खूप महत्वाचं असतं. कारण आपण फक्त इम्पोर्ट करत राहिलो ऍज विनर ॲट द चायनावरून आपण सगळे प्रकारचं प्रोडक्ट घेतो आणि त्यांच्या किमती कमी असतात आणि त्याच्यामुळे आपले बरेचसे उद्योग बंद पडले. देन इन दिस केस यू हॅव टू फर्स्ट प्रिपेअर द मिनिंग ऑफ द प्रोटेक्शन पॉलिसी आणि त्याच्यासाठी जे आर्ग्युमेंट आहेत म्हणजे त्याच्या फेवर मधले असलेले युक्तिवाद असतील बाजूने असणारे आणि त्याच्या विरोधी असणारे युक्तिवाद, हे 2 प्रश्न तुम्ही करून ठेवा. या दोघांपैकी एक प्रश्न तुम्हाला 100% कुठे ना कुठे विचारला जातो अँड जरी नाही विचारला तुम्हाला बेनिफिट सांगतो. तर तुम्ही जेव्हा हे सगळं डिटेल्स थरली वाचाल तर तुमचे ऑब्जेक्टिव्ह दॅट इज ते MCQs आणि ट्रू ऑर फॉल्स, चुकी बरोबर आणि ते विधाने पूर्ण करा योग्य पर्याय निवडून, ते तुमचा अभ्यास ऑटोमॅटिकली होऊन जातो. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं वाचण्याची गरज नाही. सो माय हंबल रिक्वेस्ट अगेन हिअर की you have to read each and every theory very very thoroughly. Then in the same chapter or the same module we'll have the very simple chapter and the interesting chapter, types and the effects of the tariffs. टॅरिफचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. जकाती म्हणजे काय, त्याचं मिनिंग एक्सप्लेन करा. नंतर एखादं उदाहरण देता आलं तर द्या. आणि त्याचबरोबर जर गव्हर्नमेंटने बाहेरच्या उत्पादनांवरती, परदेशातून येणाऱ्या उत्पादनांवरती जकाती लावल्या, त्याच्यावरती टॅक्स लावला, कर लादला, तर त्याचे काय परिणाम होतील ते परिणाम एक्सप्लेन करताना प्रोफेसर किंडलबर्गर explain the total 8 effects of the tariffs. So these tariffs, if you are explaining only theoretical way, no problem, you will get the marks. But before explaining this tariff, if you give the diagram and few effects, काही त्यातले परिणाम जर तुम्ही त्या आकृतीच्या द्वारे स्पष्ट केले तर त्या ठिकाणी एक्झामिनरला वाटेल की नाही स्टुडंटचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे आणि याला आपल्याकडून चांगले मार्क्स दिले पाहिजे. तर अशा ठिकाणी 7.5 पैकी तर 7 मार्क तर तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळणार. यू विल गेट द 7 मार्क्स ऑटोमॅटिकली, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. सो दॅट्स वाय you have to refer the diagram and then you have to explain the each and every point thoroughly. Then we have the non-tariff barriers in the same chapter, and under the non-tariff barriers the next point also based on the non-tariff barriers, that is the types of the various types of the import quotas as well as their effects of the tariffs and the effects of the import quotas almost similar. There is no difference, almost similar. कारण दोघांचा उद्देश काय आहे, दोघांचा उद्देश त्या ठिकाणी परकीय उत्पादनांना थोडंसं आळा घालणं, इम्पोर्टला बेसिकली आयातीला, आणि आपल्या देशातील उद्योगांना संरक्षण देणं, हा बेसिकली त्यांचा उद्देश आहे टॅरिफचा आणि कोटाचा. इव्हन द नॉन टॅरिफ बॅरियर्स अँड अदर फॉर्म ऑफ द नॉन टॅरिफ बॅरियर्स जे आपले आहेत ते फक्त शॉर्ट नोट साठी करून ठेव. अदर फॉर्म्स आर व्हेरी सिम्पल, सबसिडीज आहेत, त्याच्यामध्ये व्हॉलंटरीली एक्सपोर्ट रिस्ट्रेंट्स आहेत. सो दे आर व्हेरी इझी. अँड व्हाय वी आर युझिंग द नॉन टॅरिफ बॅरियर्स? Because under the WTO's era, we all know that WTO is telling us we are not supposed to impose the tariffs and duties. Trade should be free. So for this purpose, here students, we have to be very much careful about the non-tariff barriers. And import quota, it's a very simple. Physically quantitative restriction, त्याला आपण कोटा म्हणतो. म्हणजे दरवर्षी आपण समजा 5,000 घड्याळ जर जपानकडून आपण आयात करत असू आणि आपल्याला जर आपल्या देशात जपानकडून आयात थांबवायची असेल त्या ठिकाणी पुढच्या वर्षी आपण फक्त 1,000 वॉचेसची त्यांना डिमांड करू, 4,000 कमी झाले. दॅट इज अ कोटा. कोटा आयात करतो त्याचा त्या ठिकाणी कोटा फिक्स करायचा अँड थ्रू दिस वी हॅव टू जस्ट गिव्ह द बेसिकली आपल्या देशातील उद्योगांना आपल्याला संरक्षण द्यायचं. सो दिस इज द टॅरिफ अँड द नॉन टॅरिफ बॅरियर्स. अँड द लास्टली इन द सेम मॉड्यूल वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, दॅट इज द international economic integration and its various forms. Meaning of the economic integration, आर्थिक एकात्मता, आंतरराष्ट्रीय आर्थिक एकात्मता काय आहे आणि त्याचे व्हेरियस फॉर्म्स काय. ते फॉर्म्स पुस्तकामध्ये 7-8 दिलेले, एवढे लिहिण्याची गरज. यू हॅव टू फर्स्ट रिफर द फर्स्ट 4 important forms, that will be the very very important. And then you have to concentrate only 2 aspects in this module, that is one is the EU, European Union,
युरोपियन समुदाय जो आहे त्याच्याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर कधी स्थापना झाली, इंट्रोडक्शन, त्याचं त्या ठिकाणी स्ट्रक्चर काय आहे, कोणते कोणते देश, सगळ्या देशांची नावं लिहिण्याची गरज नाही, एवढी लक्षात राहणार नाही. आधी 28 देश होते, आता 27 आहे, कारण आपल्याला अजून एक टर्म आहे ब्रेक्झिट. ब्रेक्झिटचा अर्थ काय की ब्रिटन, युके, युनायटेड किंगडम या देशाने ऑलरेडी, जेव्हा आम्ही हा सिलेबस फ्रेम केला बोर्ड ऑफ स्टडीज मध्ये, तर त्यावेळेस दॅट इश्यू वॉज गोइंग ऑन, ब्रेक्झिट वरती चर्चा चालू होती. आणि आता तो इश्यू ऑलरेडी संपलेला आहे, कारण ब्रिटनने ऑलरेडी एक्झिट घेतले. ब्रिटन युरोपियन युनियनमधून बाहेर पडले. आता 27च कंट्री आहेत. तर एक ब्रेक्झिट वरती फक्त शॉर्ट नोट करून ठेवा. ब्रेक्झिटचा अर्थ काय, त्याच्यासाठी कसे कसे प्रयत्न झाले, अँड करंटली आता ऑलरेडी एक्झिट घेतले ते पण लिहा, जे पुस्तकात नसेल. सो द एक्झामिनर विल नो की नाही, माझ्या स्टुडंट्सला, सगळ्या विद्यार्थ्यांना करंट नॉलेज आहे. एंड द एशियन, दैट इज ऑल्सो वन मोर इम्पोर्टेंट पार्ट. उसके ऊपर भी एक क्वेश्चन शॉर्ट नोट्स बना के रख सकते हैं. दैट इज ऑल्सो व्हेरी इजी. ब्रेक्स एशियन्स वरती आपण लिहू शकता, त्याचे ऑब्जेक्टिव्ह करून ठेवा अँड रिसेंट डेव्हलपमेंट करा. दॅट्स इट. सो दिस इज द कमर्शियल पॉलिसी मॉड्यूल नंबर 2. व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग. इंटरेस्टिंग मी एवढ्यासाठी म्हणतो की तुम्ही जेव्हा स्वतःहून आनंद घ्याल ते प्रकरण किंवा ते चॅप्टर्स वाचण्याचा, आणि जेव्हा ते ज्ञान आत्मसात कराल, आणि आत्मसात करता करता साईडला एक वही ठेवा, त्याच्यामध्ये प्रश्न लिहा, त्याचे पॉइंट्स लिहा, पॉइंट्स बाय हार्ट करा, एक्सप्लेनेशन तुम्ही ऑटोमॅटिक लिहू शकता. सो हा दुसरा तुमचा कमर्शियल पॉलिसी, व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग चॅप्टर. नाउ आय एम जस्ट मुव्हिंग टू द मॉड्यूल नंबर 3. व्हेरी सिम्पल, व्हेरी सिम्पल. तुम्ही म्हणाल की सरांना तर सगळं सिम्पलच असतं. असं काही नाही, तुम्हाला पण सिम्पल आहे. जेव्हा आपण मनापासून इंटरेस्ट घेऊ त्या विषयाबद्दल आवड निर्माण होईल, तर त्या ठिकाणी आपल्याला आनंदच होईल. मॉड्यूल नंबर 3 इज कन्सर्न विथ द बॅलन्स ऑफ पेमेंट्स अँड द इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन्स. बॅलन्स ऑफ पेमेंट, व्यवहार तोल, देशाचा व्यवहार तोल, ज्याला आपण बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणतो, ज्याच्यामध्ये त्याचं डेफिनेशन, प्रत्येक बॅलन्स ऑफ पेमेंट कुठेही प्रश्नात पहिलं तुम्ही डेफिनेशन इंट्रोडक्शन मध्ये लिहिलंच पाहिजे. व्हॉट इज द बॅलन्स ऑफ पेमेंट? इट इज अ सिस्टमॅटिक रेकॉर्ड ऑफ ऑल इकॉनॉमिक ट्रान्झॅक्शन्स ऑफ द रेसिडेंट्स ऑफ द कंट्री with the residents of the other country or the rest of the world in a specific period of time. म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट हा जे व्यवहार तोलाचं जे स्ट्रक्चर आहे, जी त्याची संरचना आहे, ती काय आहे की इट इज कन्सर्न विथ द बेसिकली इम्पोर्ट्स अँड द एक्सपोर्ट इन अ स्पेसिफिक पिरियड ऑफ टाइम. कोणाकोणामध्ये, आपल्या देशातील व्यक्तींचे दुसऱ्या देशातील व्यक्तींशी, किंवा आपल्या देशातील व्यक्तींचे दुसऱ्या देशातील उरलेल्या देशांशी जे काही संबंध असतात एका विशिष्ट कालावधीमध्ये, त्याला आपण व्यवहार तोल म्हणतो. व्हेरी सिम्पल डेफिनेशन. Then structure लिहिताना you have to give that table that already given in the book. Two sides of the balance of payment you have to clearly define. That is the debit sides and the payment sides, or the receipts and the payment sides. And first you have to explain the current account, then capital account, then adjustment, because finally in case of the accounting sense we have to prove that how the balance of payment always balances. त्याच्यासाठी जे जे त्या ठिकाणी कॉम्पोनंट्स आहेत, तो इच अँड एव्हरी कॉम्पोनंट, मी नुसतं टेबल देऊन चालणार नाही. बरेच मुलं काय करतात, माझं ऑब्झर्वेशन आहे, फक्त टेबल देत झालं, त्यांना झालं आपलं उत्तर. नाही. आफ्टर गिव्हिंग द टेबल यू हॅव टू एलॉबरेट, यू हॅव टू एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ द एव्हरी अकाउंट इन one पॅराग्राफ. सच एज यू हॅव टू राईट द करंट अकाउंट. करंट अकाउंट मध्ये कोणते कोणते आयटम्स येतात, कॅपिटल अकाउंट त्याच्यामध्ये कोणते कोणते येतात, नंतर स्टॅटिस्टिकल डिस्क्रिपन्सी काय पार्ट आहे, त्यानंतर ओव्हरऑल बॅलन्स काय प्रकार आहे, ते तुम्ही सिस्टमॅटिकली एक्सप्लेन करा. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द बॅलन्स ऑफ पेमेंट. अँड इन केस ऑफ द ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन ऑलवेज कम्स ऑटोनॉमस अँड द अकोमोडेटिव्ह फ्लोज. हे तुम्ही चांगल्या प्रकारे वाचून ठेवा. ऑटोनॉमस मीन्स वर्ड इट सेल्फ एक्सप्लेनेटरी. हे ह्याच्यात जे ऑटोनॉमस जे काही फॅक्टर्स, जे काही कॉम्पोनंट येतात, ते कुठल्या एखाद्या फॅक्टरवरती डिपेंड नसते. दे आर इंडिपेंडंट. अँड अकोमोडेटिव्ह फ्लोज मीन्स दे आर नॉट इंडिपेंडंट, परंतु अकोमोडेटिव्ह फ्लोचा उपयोग आपण बॅलन्स ऑफ पेमेंट हा ऑलवेज बॅलन्सेस कसा असतो, डेफिसिट किंवा तिथे त्या ठिकाणी सरप्लस असेल, तो आपण अकोमोडेटिव्ह फ्लोच्या द्वारे आपण त्या ठिकाणी क्लिअर करतो. अँड देन वी आर प्रूव्हिंग दॅट फायनली द बॅलन्स ऑफ पेमेंट ऑलवेज बॅलन्सेस इच. सो दिस इज द स्ट्रक्चर अँड इट्स ऑटोनॉमस अँड द अकोमोडेटिव्ह फ्लोज. Then we have the types, causes and the measures of the correct of the disequilibrium in the country's balance of payment. Types, only 4 types, very simple. Short run, जो अल्पकालीन व्यवहार तोल आपण त्याला म्हणजे असंतुलित व्यवहार तोल म्हणतो. काही दीर्घकालीन असतो, लॉंग टर्म, that is also called the fundamental or the persistent balance of payment disequilibrium. Then we have the cyclical, that is based on the trade cycle. And fourth one is that we know that is a structural disequilibrium. Very 4 important types, and the same types also will be repeating again in the causes of the disequilibrium in the country's balance of payment. But first you have to understand
व्हॉट इज द टर्म डिसइक्विलिब्रियम? एखाद्या देशाचा व्यवहार तोल हा असंतुलित कधी असतो? जेव्हा त्याच्यातील आयात आणि निर्यातींमध्ये डेफिसिट किंवा सरप्लस असतो. म्हणजे डेफिसिट म्हणजे फक्त डिसइक्विलिब्रियम नाही, इवन देयर इज अ सरप्लस. Whether there is a surplus or the deficit, the term is called as a disequilibrium in the country's balance of payment. So you have to be concentrate in a very well manner. That is how the country's balance of payment also will be in disequilibrium. So this is the one more part you have to prepare, and after that causes also there are the various points may come, but here after explaining the causes also is two sides की आयात वाढण्याचे कारण काय आणि निर्यात कमी होण्याचे कारण काय, असे दोन्ही कारण तुम्हाला त्या ठिकाणी एखाद्या कंट्रीच्या बॅलन्स ऑफ पेमेंट मध्ये असंतुलन निर्माण झाल्यानंतर कसे कारणीभूत ठरू शकतात हे तुम्हाला लिहायचं. आणि याच चॅप्टर मध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे हे जे असंतुलित व्यवहार तोल आहे तो त्या ठिकाणी त्याच्यावरती उपाययोजना कोणत्या, हाऊ वी हॅव टू करेक्ट द डिसइक्विलिब्रियम कंट्रीज बॅलन्स ऑफ पेमेंट. सो देर आर द थ्री इम्पॉर्टंट वेज स्टुडंट्स, थ्री इम्पॉर्टंट मेजर्स टू करेक्ट द डेफिसिट in the country's balance of payment or the disequilibrium country's balance of payment. The first, expenditure adjusting or the expenditure reducing policy. आणि याच्यामध्ये बेसिकली टू इम्पॉर्टंट टाइप्स मे कम. एक तुमचं मौद्रिक धोरण जे सेंट्रल बँकेशी संबंधित असतं आणि दुसरं आहे त्या ठिकाणी तुमचं राजवित्तीय धोरण जे सरकारशी धोरणांशी संबंधित असतं. मीन्स एक्सपेंडिचर ऍडजस्टिंग म्हणजे खर्च नियंत्रित करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये हे दोन पॉइंट्स तुम्ही लिहायला पाहिजे. एक म्हणजे मॉनिटरी पॉलिसी, याला आपण मौद्रिक धोरण म्हणतो सरकार सेंट्रल बँकेचं मध्यवर्ती बँकेचं, आणि दुसरं आहे त्या ठिकाणी फिस्कल पॉलिसी, दॅट इज द राजवित्तीय धोरण. मीन्स हाऊ these factors are responsible to correct the disequilibrium country's balance of payment. And here you already know that in case of the monetary policy there are the various instruments in the hand of the central bank rate, CRR, repos rate, SLR, स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो, ओपन मार्केट ऑपरेशन, या सगळ्या साधनांच्या द्वारे आरबीआय त्या ठिकाणी तिथे जर म्हणजे जर व्यवहार तोलामध्ये जर त्या ठिकाणी डेफिसिट असेल तर त्या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करते की हे सगळे धोरणांच्या सहाय्याने पैशाचा त्या ठिकाणी जो पुरवठा आहे तो अर्थव्यवस्था कमी करते. जर अर्थव्यवस्थेचा पैशाचा पुरवठा कमी जातो साहजिकच इम्पोर्टला जी मागणी ती कमी होते आणि डेफिसिट करेक्ट होते. So in such a way, you have to explain the monetary policy role under the measures. Then you have to explain the fiscal policy role. सरकारच्या हातात पण इन्स्ट्रुमेंट आहेत, काही त्या ठिकाणी साधनं आहेत की ज्याच्याद्वारे सरकार इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट प्रभाव पाडू शकतं. जसं सरकारी खर्च असेल, गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर, देन टॅक्सेशन, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, देन पब्लिक डेट, बजेट. These are the various instruments in the hand of the government. So under the expenditure adjusting or the expenditure reducing policy, you have to write the monetary measure and the fiscal measures. Then the second important way for correcting the disequilibrium in the country's balance of payment, expenditure switching policy. And under the expenditure switching policy, you have to highlight first, that is the devaluation and the depreciation. या दोघांमधला फरक दोन पॉइंट तुम्ही लिहा. डिव्हॅल्युएशन म्हणजे काय आणि डेप्रिसिएशन, दोघांचाही मिनिंग सेम आहे जवळपास आणि दोघांचाही त्या ठिकाणी अर्थ आणि त्यांची कार्यपद्धती पण सेम आहे. फक्त फरक एवढाच की डिव्हॅल्युएशन हे पर्पजली केलं जातं, डेलिबरेटली केलं जातं सरकारकडून किंवा IMF कडून, की पर्पजली वी हॅव टू डिव्हॅल्यूट आवर करन्सीज व्हॅल्यू. आपल्या देशाच्या चलनाचं अवमूल्यन आपण करायचं. अवमूल्यन केल्याने काय होतं की आपल्या वस्तू या बाहेरच्या देशामध्ये स्वस्त होतात, आपली निर्यात वाढते आणि व्यवहार तोलातील जी तूट आहे ती भरून निघायला मदत होते. डेप्रिसिएशनचा अर्थ काय ते पण सिमिलर आहे, तिथे पण आपल्या देशाच्या पैशाचं व्हॅल्यू कमी होतं, बट इट इज नॉट बाय द IMF or the government or the central bank, but it is automatically our currency's value will be depreciated. How? Through the forces of the demand and supply. मागणी पुरवठ्याच्या त्या ठिकाणी लवचिकतेमुळे त्या ठिकाणी रेट बदलतो. So these are the 2 points may again come in the third part of the disequilibrium country's balance of payment, that is the expenditure switching policy. आणि शेवटचं म्हणजे अदर किंवा डायरेक्ट प्रत्यक्ष साधनं. त्याच्यामध्ये मग आपण जे बघितलं साधारणपणे टॅरिफ असेल, नॉन टॅरिफ असेल, कोटाज असेल, या पद्धतीने पण गव्हर्नमेंट त्या ठिकाणी, त्याचप्रमाणे जे उद्योग निर्यात करतात, वस्तू बाहेर पडतात त्यांना गव्हर्नमेंट प्रोत्साहन देते, किंवा इम्पोर्ट सबसिडिशन म्हणजे ज्या वस्तू आपण बाहेर होते आपल्या देशातच तयार करणं. सो दीज आर द व्हेरियस मेजर्स टू करेक्ट द डिसइक्विलिब्रियम. देन इन द सेम मॉड्यूल
this module is very short and as compared to other modules. We have the WTO. WTO मध्ये तुम्ही बेसिकली प्रिन्सिपल्स करून ठेवा, त्यांचे अग्रीमेंट करून ठेवा. Agreements means basically there are many agreements they given, but the three are very, very important. Concentrate only on these three. One, TRIPS, trade related intellectual property rights. TRIMS, trade related investment measures, and the GATS. These three are very, very important as compared to the others. And lastly, recent development. Recently, what are the developments undertaken under the WTO? That part you have to explain. Then you have to concentrate also on the critical appraisal. कारण WTOच्या तुम्ही अग्रीमेंट जर बघाल स्टुडंट्स, त्यांचे जर प्रिन्सिपल बघतील तर ते नॉन डिस्क्रिमिनेशन म्हणतात प्रत्यक्ष, परंतु while trading with the other nations, while implementing the policy, maximum policies are always favorable to the developed countries and not to the developing countries. तर त्या ठिकाणी ते क्रिटिकल अप्रायझल पण तुम्ही एक शॉर्ट नोट साठी करून ठेवा. सो दिस इज मॉड्यूल नंबर 3, व्हेरी व्हेरी सिम्पल. सो what are the contents, what are the points I am highlighting? On that you have to prepare one question and just start studying from the today onwards, because the examination ke liye time is very less available. Now I'll just explain the last and the slide for you. That is the last module. It's also very, very interesting. जो लोगों को शेयर मार्केट का मालूम है, ट्रेडिंग मालूम है, उनको फॉरेन एक्सचेंज समझने का बहुत ही सिंपल तरीका है. फॉरेन एक्सचेंज मार्केट, परकीय विनिमय बाजार, ज्याला तुम्ही मराठीत म्हणू शकता की परकीय किंवा विदेशी विनिमय बाजार. जसं बाजारामध्ये आपण वस्तू आणि सेवांचं त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन करतो, इथे फॉरेन करन्सीचं, आपल्या देशाच्या चलनाचं दुसऱ्या देशाच्या चलनामध्ये जो काही व्यवहार होतो त्याला आपण फॉरेन एक्सचेंज मार्केट म्हणतो. याच्यामध्ये काय फॉरेन एक्सचेंज मार्केटचं मिनिंग काय ते तुम्ही करून ठेवा. अर्थ, त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होतो बेसिकली याच्यामध्ये, तर त्यावरती एक छोटासा प्रश्न करून ठेवा. आणि इट्स फंक्शन्स, बेसिकली 3च फंक्शन तुम्हाला माहिती. एक पहिलं फंक्शन त्याचं आहे त्या ठिकाणी ट्रान्सफर ऑफ पर्चेसिंग पॉवर. आपल्या देशाची त्या ठिकाणी जी क्रय शक्ती ती दुसऱ्या देशाच्या करन्सीमध्ये, दुसऱ्या देशामध्ये आपण जेव्हा स्थलांतरित करतो, हस्तांतरित करतो, त्याला आपण ट्रान्सफर ऑफ पर्चेसिंग पॉवर म्हणतो. पूर्वी हे अवघड होतं. आता बिकॉज ऑफ द ICT टेक्नॉलॉजी, ऍज वी नो दॅट विथ द टेलिग्राफिक ट्रान्सफर, इट इज व्हेरी व्हेरी इझियर to transfer the currency from the one market to another market. Second function, credit function. म्हणजे international trade is basically based on the credit. Because सगळ्याच देशांकडे खूप काही फॉरेन करन्सी असतं असं नाही, त्याचा साठा असतो असं नाही, पण त्यांना व्यवहार करावे लागतात. मग फॉरेन एक्सचेंज मार्केट त्या ठिकाणी त्यांना अशी संधी उपलब्ध करून देतं की तुम्ही पेमेंट नंतर करा. दॅट इज अ क्रेडिट फंक्शन. आपण नाही का एखादी वस्तू जेव्हा घ्यायला जातो, आपल्याकडे पैसे आपण लोन घेतो, आपल्याला क्रेडिट मिळतं. In a similar way, foreign exchange market also giving the credit 30 days, 60 days, 90 days, then 180 days, 360 days. त्या दिवसानंतर त्यांना पेमेंट करायचं. And last function of the foreign exchange market, you already taught, sir, already taught you, that is a hedging. Very, very important, hedging. Risk covering function. कारण आंतरराष्ट्रीय व्यापार फॉरेन एक्सचेंज मार्केट असं कंटिन्यूअस फ्लक्च्युएट होत असतं. And that may affect the importer, exporter. So in this case, the foreign exchange market providing the security as a hedging. Then transaction in the foreign exchange market मध्ये 3 ट्रान्झॅक्शन आहेत बेसिकली, as already given, such as the spot rate of exchange. On the spot जेव्हा एखादा व्यवहार होतो प्रत्यक्षामध्ये, परंतु त्याचं पेमेंट 2 दिवसानंतर होतं, T+2 ऑलरेडी इन द फॉरेन एक्सचेंज मार्केट द पिरियड इज अवेलेबल. देन कारण लगेचच्या लगेच जरी व्यवहार झाला 2 देशांमध्ये, इम्पोर्टर आणि एक्सपोर्टर मध्ये, परंतु पेमेंट देण्यासाठी काही कंडिशन्स असतात, फॉर्मॅलिटीज असतात, पेपर वर्क असतं, त्यासाठी 2 दिवस. म्हणजे आज जर ट्रान्झॅक्शन झालं, समजा जस्ट टेक द एक्झाम्पल, ट्रान्झॅक्शन टेक प्लेस ऑन मंडे, सो ट्यूसडे अँड द वेनसडे 2 days रिक्वायर्ड, अँड देन देअर आफ्टर द थर्सडे युअर ट्रान्झॅक्शन विल बी कम्प्लीट. दॅट इज कॉल्ड एज अ स्पॉट रेट. अँड फॉरवर्ड रेट मध्ये ऑलरेडी टॉक 30 days, 60 days, आफ्टर 90 days, these are the things may happen. Then we have the arbitrage is also one more important transaction. And their types also you have to learn. Arbitrage is a separate question. If comes on the arbitrage, then it is very much easier to you have to explain their types. That types are very, very useful, as you know that, such as a covered arbitrage, uncovered arbitrage, internal arbitrage, international arbitrageurs. So these are all the parts thoroughly you have to learn. Then only it is possible to write the answers. So arbitrage के ऊपर आप एक पूरा short note अच्छी तरह से करके रख सकते हैं. Then we have the rate of exchange and its determination of the equilibrium rate of exchange.
means when one currency's value, when we determine in terms of the another currency, that is called as the rate of exchange. And determination of the equilibrium rate of exchange means here, as we all know that is the through the forces of the demand and supply. Nowadays, the rate of exchange is determined in the market. So, but for explaining this particular question answer, again I'm telling you, you have to write the first introduction. इंट्रोडक्शन आपको मीनिंग लिखना है, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा अर्थ लिहायला लागेल की रेट ऑफ एक्सचेंज म्हणजे काय, इक्विलिब्रियम रेट ऑफ एक्सचेंज म्हणजे काय. जो रेट एकदा स्थिर झाला तर त्याच्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती नसते, त्याला आपण इक्विलिब्रियम रेट ऑफ एक्सचेंज. हा कसा डिटरमाइन होतो, कसा ठरतो, तर त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठ्याच्या संतुलनामधून. तर मागणी फॉरेन एक्सचेंजचे मागणी ठरवणारे घटक कोणते ते तुम्ही करून ठेवा, त्याचप्रमाणे पुरवठा ठरवणारे घटक कोणते, आणि मग त्या ठिकाणी इक्विलिब्रियम ची डायग्राम तुम्ही ड्रॉ करा, त्याचं एक्सप्लेनेशन द्या आणि कन्क्लुजन तुमचा प्रश्न देते सर. सो दिस इज द वन मोर इम्पॉर्टंट पार्ट यू हॅव टू रीड. अँड व्हॉट आर द फॅक्टर्स अफेक्टिंग द चेंज इन द एक्सचेंज. हा एक्सचेंज का फ्लक्च्युएट होतो, तो का साधारणपणे तरलता असतो नेहमी, त्याच्यासाठी कोणते कोणते त्या ठिकाणी घटक जबाबदार असतात, त्यांचं पण एक थोडक्यात शॉर्ट नोट साठी करून ठेवा. त्यानंतर याच चॅप्टर मध्ये एक खूपच सोपा आणि चांगला प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये विचारला जातो, तो म्हणजे पीपीपी थेरी अँड इट्स लिमिटेशन्स. आता पीपीपी पर्चेसिंग पॉवर पॅरिटी थेरी, very simple term. Two versions are there, that is explained by Professor Gustav Castle, and there are the two versions of the PPP theory, as we know that one is the absolute version, another is the relative version, and their limitations. Very simple and short chapter, interesting. You must by heart the तुम्ही ते त्याचा फॉर्म्युला बाय हार्ट करून ठेवा आणि त्याचे लिमिटेशन्स करून ठेवा. Then you can easily understand the PPP theory in a very simple manner. Then in the same module, the second last part is that is the रोल ऑफ द सेंट्रल बँक. सेंट्रल बँक म्हणजे जेव्हा मध्यवर्ती बँकेला परकीय विनिमय बाजारात हस्तक्षेप करण्याची गरज का असते. व्हेरी इम्पॉर्टंट. करंटली स्टुडंट्स, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की सध्या आपल्या देशाचा जो दर आहे, रुपयाचा जो दर आहे, डॉलरच्या तुलनेत कंटिन्युअस घसरत चाललेला आहे. 2011-12 मध्ये जो रेट 59 रुपये 60 रुपये होता, तो जवळजवळ 10 वर्षामध्ये, इफ यू टेक द एक्झाम्पल, तो 83 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. याचा अर्थ काय, आपल्या रुपयाचं अवमूल्यन आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कंटिन्युअस चालू आहे. तर हा जर रेट कंटिन्यू चालू राहिला, 100 रुपयापर्यंत पोहोचला, तर व्हॉट आर द ड्रॉबॅक्स वाईल इम्पोर्टिंग द प्रोडक्ट. आपण जेव्हा दुसऱ्या देशातून आयात करू, ती आयात महाग होते, आणि इंडिया इज नॉट द ऑइल प्रोड्युसिंग कंट्री. आपल्याला क्रूड ऑइल कोणत्याही प्रकारे घ्यावंच लागतं, किती पण रेट असू दे. मग तेव्हा आपलं फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह जे आहे, जे फॉरेन करन्सी आहे, डॉलरचा जो स्टॉक आपल्याकडचा, तो संपत जाणार, अँड दॅट मे क्रिएट द व्हेरी सिरियस प्रॉब्लेम. तर अशा वेळी आपल्या देशाचं जे घसरण होते रुपयाची, ती जर आपल्याला थांबवायची असेल, तर या ठिकाणी मध्यवर्ती बँकेने आंतरराष्ट्रीय किंवा विदेशी विनिमय बाजारात हस्तक्षेप करणं आवश्यक ठरतं. म्हणून बघा ना, आधी ज्या वेगवेगळ्या सिस्टम, मी त्याच्यावरती बोललो नाही की व्हेरियस रेट ऑफ एक्सचेंज also available, that also given in your book last chapter. That is the fixed gold standard system was there. सुवर्ण पद्धती आधी होती, नंतर फिक्स्ड एक्सचेंज रेट सिस्टीम, स्थिर विनिमय दर होता, तो पण त्या ठिकाणी साधारणपणे 1971 पर्यंत होता. 1971 मध्ये जेव्हा ब्रिटन वुड्स सिस्टीम कोलॅप्स झाली, ब्रिटन वुड्स सिस्टीम काही वेगळा शब्द नाही, घाबरून जायचं नाही. एक IMF ने जी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जी काही पद्धत ठरवली होती की रेट ऑफ एक्सचेंज ऑलवेज डिटरमाइन इन टर्म्स ऑफ द फिक्स्ड, दॅट इज कॉल्ड एज ब्रिटन वुड्स सिस्टीम. ती सिस्टीम कोलॅप्स झाली 71 मध्ये. त्यानंतर 1973 पासून सगळ्या देशांनी तरलता किंवा बदलता विनिमय दर ऍक्सेप्ट केला. तो कसा ठरतो, मागणी आणि पुरवठ्याच्या संतुलनातून. पण आता तोही रेट जाऊन पुढे त्या ठिकाणी मॅनेज फ्लोटिंग रेट, म्हणजे सेंट्रल बँक किंवा मध्यवर्ती बँक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया टाइम टू टाइम, वेळोवेळी त्या ठिकाणी परकीय विनिमय बाजारात हस्तक्षेप करू शकते. कशासाठी, टू अवेल द अप्रोप्रिएट रेट ऑफ एक्सचेंज, आपल्याला आवश्यक असा रेट ठरवून घेण्यासाठी. परंतु ते करण्यासाठी आरबीआय कडे काय पाहिजे, पुरेसा स्टॉक पाहिजे. कसला, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्हचा. परकीय चलनाचा साठा आपल्याकडे जास्त असेल तरच आरबीआय इंटरव्हेन करू शकते, नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारात किंवा फॉरेन एक्सचेंज मार्केटमध्ये उतरून उपयोग काय. सो द आरबीआय मस्ट हॅव द इनफ फंड्स टू इंटरव्हेन इन द मार्केट. सो दीज आर द इम्पॉर्टंट पॉइंट्स वील हॅव. सो द रोल ऑफ द सेंट्रल बँक अँड द एक्सचेंज रेट सिस्टम इन इंडिया, दॅट यू हॅव टू प्रिपेअर. इसके ऊपर याच्यावरती एक शॉर्ट नोट नेहमी येते की फॉरेन एक्सचेंजचा दर काय असला पाहिजे, त्यासाठी आरबीआयने कोणते, जसं आपलं इंडियन रुपी हा करंट अकाउंट वरती
फुल्ली कन्व्हर्टेबल आहे, पण कॅपिटल अकाउंट अजून फुल्ली कन्व्हर्टेबल नाहीये. देन द ड्युअल एक्सटेंडेड सिस्टीम. So these are the 3-4 points you have to prepare for this question answer. So just see the students. I again repeat, what are the things we learned in the first term? First term syllabus was very fast. सेमिस्टर 5 चा जो सिलेबस तुमचा होता तो खूप फास्ट होता. त्या मानाने सेमिस्टर 6 चा सिलेबस कॉम्पॅक्ट आहे. आपण प्रत्येक स्लाइड जर बघितली, आय अगेन रिपीट, किती हार्डली मी किती 5 ते 6 प्रश्न प्रत्येक याच्यामध्ये दिलेले आहेत. तेवढे तुम्ही केला तर तुम्ही, मी तर सांगतो, कुणालाही 80% 80 मार्क्स मिळायला काही प्रॉब्लेम नाही. ओ ग्रेड नाही, A प्लस तर सहज मिळेल. सो these are the things, and what are the things you have to follow for explaining your answer paper, that instruction already given in the first term. पहिलं जेव्हा लेक्चर घेतलं होतं मी माझं एक्सपर्ट सिरीजचं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की कोणती कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तुम्ही घेतली, तुम्हाला त्याचं फळ पण मिळालं, तुम्हाला रिझल्ट पण चांगला मिळाला. तेच या ठिकाणी फॉलो करायचंय. आय अगेन रिपीट इन ब्रीफ की परीक्षेला जाताना फ्री माइंडने जा, काही प्रॉब्लेम नाही. आपण 100% पेपर सोडवायचा, सगळ्यात महत्वाचं. एकही प्रश्न सुटता कामा नये, एकही नाही. स्पीड वाढवा, सगळे प्रश्न सोडवा. देन एका पानावरती नवीन प्रश्न सोडवा. त्याचप्रमाणे खाडाखोड करू नका, त्याच्यामुळे बॅड इम्प्रेशन तुमच्यावरती पडतं. सो यू हॅव नॉट टू मेक द ओव्हर रायटिंग इन युअर पेपर. देन द पॉइंट्स आर यू हॅव टू हायलाइट इन अ व्हेरी वेल मॅनर. देन ओनली यू विल गेट द गुड मार्क्स. अँड वन मोर थिंग, that is the question first. You best question always select first. जो तुम्हाला सोपा वाटतो तो तुम्ही आधी लिहा, because the first impression is always last impression. So now the session is open for your solving the doubts. So सर ब्लॅक पेननी पेपर लिहिला तर चालतो का पेपरला? हो सर, ब्लॅक पेन ने लिहिलं तरी चालतं, ब्ल्यू ने लिहिलं चालतं, फक्त हे दोनच चालतील. पण बाकीचं अच्छा, ठीक आहे. ब्लॅक पेन ने पण चालेल. उलट तुम्हाला कशामध्ये जास्त व्यवस्थित वाटतं तो पेन तुम्ही वापरा. दॅट इज नॉट एन इश्यू. पण ते स्कॅन होतो ना, म्हणून विचारलं पेपर. नाही, स्कॅन जरी झाला ना, मशिनरी आपली खूप चांगली आहे. ब्ल्यू मधलं पण क्लिअर येतं, ब्लॅक मधलं पण क्लिअर येतं, काही प्रॉब्लेम नाही. अजून काही डाऊट्स असतील तर प्लीज आस्क मी. एक्सक्यूज मी. बरकुले सर. हा सर, बोला ना. अजून वेळ आहे ना, 1-2-3 मिनिट चालेल ना? हा चालेल. 4ला आपले सेकंड मीटिंग चालू होते. येस सर, येस सर. काही विद्यार्थ्यांना काही अडचणी असेल सिलेबस किंवा आता जे सरांनी काही 4 मॉडेल्स वरती जे काही जे महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत त्याच्यावर काय डिस्कस करायचं किंवा काही प्रश्न विचारायचे असेल तर सरांना तुम्ही विचारू शकता. ठीक आहे सर, काही प्रश्न नाही विद्यार्थ्यांचा? एक चार्ट मध्ये 2 काहीतरी दिसत, चेक करतो. बर चेक करा सर. स्क्रीन शो नाही होत. ओके, स्क्रीन इज नॉट. ते आधीचे मेसेज, आधीचे होते सर. ठीक आहे. ओके सर. आज आमच्या महाविद्यालयात किंवा महाविद्यालयाने जे वेबिनार सिरीज सुरू केलेली आहे त्या वेबिनार सिरीज मध्ये आज TY BComच्या व्यवसाय अर्थशास्त्र या 6व्या सेमिस्टरच्या अभ्यासक्रमासाठी मुलुंड कॉमर्स कॉलेजचं आपले डॉक्टर शिवाजी पवार सर आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केले. त्यांनी जे बहुमूल्य वेळ आम्हाला दिलेले आहेत, व्यवस्थित मार्गदर्शन केलेले आहेत. कारण का सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला मिळतंय आणि त्या मार्गदर्शनामुळेच मी मागाशी सांगितल्याप्रमाणे किंवा पहिला सांगितल्याप्रमाणे की 5व्या सेमिस्टरला जे काही अत्यंत बहुमोल आम्हाला असं मार्गदर्शन मिळालं, त्यामुळेच आम्हाला थोडी चिंता होती की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या 5व्या सेमिस्टरला जे काय 2 वर्षापूर्वी जे कोरोनाच्या काळातील हे जे विद्यार्थी लिखाणामध्ये वाचण्यामध्ये थोडं कमी पडत होते, म्हणून आम्हाला कुठंतरी थोडं चिंता होती. ती चिंता आम्हाला तेव्हाच आता रिझल्ट लागल्यानंतर सगळं मुक्त झालेली आहे. आणि आजच्या 6व्या सेमिस्टरसाठी सरांनी, डॉक्टर शिवाजी पवार सरांनी अत्यंत विद्यार्थ्यांना समजेल असं इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियम मधून व्यवस्थित विद्यार्थ्यांना समजेल असं मार्गदर्शन केलंय. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने सरांचं ऋणी आहे आणि आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमच्या टेक्निकल साइड म्हणजे आमच्या फिजिक्स डिपार्टमेंटचे HOD डॉक्टर राम बरकुले सर
यांनी व्यवस्थित हाताळणी केली आणि आम्हाला हे उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो आणि ऋण व्यक्त करतो. सर ओके. ओके, धन्यवाद सर सर. सर धन्यवाद, सर. टीवाय बीकॉम ची 5व्या सेमची एटीकेडीची एक्झाम 24 तारखेपासून आहे का 25? 24-25 काहीतरी 24 असेल. 24 24 अजून टाइम टेबल 24 आलं नाही. असेल. या अजून डेट टाइम थोड्या टेबल मागे. हा अच्छा, ते ठीक आहे. फक्त त्यांनी तारीख म्हणजे या तारखेपासून चालू होईल असं त्यांनी फक्त डिक्लेअर केलेले आहेत. जोपर्यंत टाइम अच्छा. टेबल डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही काही स्पष्ट सांगू शकत अच्छा, नाही. ठीक आहे चालेल. ओके, धन्यवाद सर. ओके, थँक्यू व्हेरी मच सर. ओके थँक्यू व्हेरी ओके मच. सर.